नाहीच मिळाली, मलाही ती मिळालीच नाही आधी. याचा संबंध अधिवेशनाशी जोडता येईल कारण की अधिवेशनात तुम्ही असेल किंवा विरोधी पक्षनेत्यांनी ज्या पद्धतीने अर्णव गोस्वामी आणि कंगना राणावत सेम तुमचं प्रकरण होतं की 3 वर्षापूर्वीचा जसं अर्णव गोस्वामीचं होतं 5 वर्षापूर्वीचं, मग सरकारला अडचण येऊ नये म्हणून ही माहिती दडवून ठेवण्यात आली. नाही आता याची मला कल्पना नाही, पण कोणीही म्हणजे मी मला समजलं पुण्याला FIR झालेला आहे ते म्हणजे इथून तिकडे पाठवलेलं आहे, मी तिथे मागणी करतोय तर ते कोणी द्यायलाच तयार नाही. माझे वकील त्या ठिकाणी 3 दिवस फिरले, पण त्या ठिकाणी कोणी माहिती द्यायला तयार नाही, कोणी FIR द्यायला तयार नाही, परत द्यायला आम्हाला तयार नाही, काय नोंद झाली हे सांगायला तयार नाही, कोणी सांगत नव्हतं. म्हणजे परवापर्यंत आम्हाला सुद्धा याची माहिती मिळत नव्हती, नाही फार गोपनीय आहे, नाही फार गोपनीय आहे, अरे गोपनीय आमच्या कुणा दाखल झालं ते ना आम्हाला काय असेल ते, म्हणजे ते सुद्धा लपवलं जात होतं. म्हणजे याचा अर्थ की किती वर्ष झटपट या विषयावर होतं आणि कशा पद्धतीने हे सगळं सुडाचं राजकारण चाललेलं आहे हे यावर आपल्या निरीक्षणच येईल. हे दिसतंच आहे, तुम्ही बघताय की गेल्या दिवसापासून काही कुठेही काही विषय असला की कुठे कुठेही काही जोडायचं, कुठेही काही काही जोडायचं, काही आरोप करायचे कशासाठी तुम्ही करताय. अहो आम्ही 30 वर्षाचं राजकारणात आहोत ना, पण आम्ही हे धंदे कधी केले नाही, आम्ही असे उद्योग रिकामे केले नाही. तुम्ही ज्या पद्धतीने सगळे सुडाचं राजकारण चाललेलं आहे हे स्वतः आपल्याला सुद्धा घातक आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. नाही पोलीस अधिकाऱ्यांना मी विचारलं, आता मी पण सांगेल वर्ष बरोबर अशी अशी घटना झालेली आहे, हा माणूस हा बाई अशी तक्रार नोंदवून घे, तुम्ही नोंदवाल का, तर त्यांनाही संकट पडलेलं आहे, म्हणून ते मोठ्या संकटात पडलेले आहेत, तर काय करावं म्हणून. पण साहेब आता आमचा काही दिला नाही, आमचं धडपड होतो वाटतो, धडपड असं कसं काय. पण साहेब आता तुमच्याविषयी गुन्हा नोंद करायचा तर काय, आम्ही काही लगेच आलं लगेच घेतला असं नाही, पण आमच्यावर खूप मोठं धडपड वर्तवत होतं. आता तुम्ही तर सांगायला घाबरत आहेत, मुंबईत धडपड होतं, गृह खात्याकडून धडपड होतं. मला वाटतं हे असं भविष्यकाळासाठी त्याचे गंभीर परिणाम होणार आहेत. अशा पद्धतीने जर कोणी व सत्ता आहे किंवा आता आम्ही सत्ताधारी पक्षात आहोत म्हणून असं कोणी करत असेल तर त्याचे परिणाम पुढे गंभीर होतील. हे हा FIR स्क्रॅच करावा अशी आमची मागणी होती. मान्य उच्च न्यायालय आम्हाला त्या ठिकाणी म्हटलं की तुम्ही अँटीसिपेटरी बेल घ्या, म्हटलं आम्हाला अँटीसिपेटरी बेल यामध्ये नको आहे, आम्ही बेल मागितलेच नाही. पण म्हणतात त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी तसं स्टेट करतो आणि याची सगळी चौकशी करा असं आमचं म्हणणं होतं. पण त्यांनी सांगितलं पोलिसांना 6-7 तारखेवर वेळ दिलेला आहे, यांचे विषयी मागितलेला आहे की तुमचं काय झालं, कुठे झालं, काय पुरावे सांगा, आम्ही कुठे तर आम्ही आमचे पुरावे देणार आहोत आणि एकदा क्लिअर होईल. पण आता 7 तारखेपर्यंत कुठलंही याच्यामध्ये चार्जशीट दाखल करायचं नाही, कुठली कारवाई कुणावर करायची नाही, तुम्ही तुमचा तपास फक्त समोर वगैरे घेऊन करा काय झालं काय, अशा प्रकारचं ऑर्डर आज माननीय 3 वर्षापूर्वीचा कसा होईल. समजा आता निशाण आजकालपर्यंत झाली तर कुठं दाखलही होईल, पण 3 वर्षापूर्वी झालेली घटना तुम्ही आज सांगतात झाली म्हणून आणि कुठली शासन आणि निंबरासारख्या शेवटच्या टोकाला, म्हणजे आपल्या मर्जीतले कुठेतरी ऍक्टणारे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडे जायचं आणि रातोरात तक्रार लिहून घ्यायची, हा प्रकार फार गंभीर आहे, अतिशय गंभीर आहे. इतक्या खालच्या थराला आजपर्यंत कोणी गेलेलं नव्हतं. हा जो आज प्रकार चाललेला आहे हा अतिशय खालच्या थराचा राजकारण चाललेला आहे. का उद्या मग मलाही कुठल्या पोलिसात जाता येईल, मी कुणालाही घेऊन जाईल, कुणालाही पाठवेल तक्रार दाखल करा म्हणून, चालेल का असं. म्हणून मला वाटतं की हा प्रकार जो आहे हा योग्य नाही आहे आणि ज्या पद्धतीने ती नोंद त्या ठिकाणी झाली ती चुकीची आहे. पण मी माहिती घेतली असं सांगितलं की मला वर्तून खूप दबाव होता, म्हणजे हा काय प्रकार आहे, मुंबईहून दबाव होता, म्हणजे मुंबईहून सांगायचं की काही जगात गुन्हा दाखल करून घे, आता ही गोष्ट त्यापेक्षा जास्त गंभीर. टक्का त्या गोष्टीशी आमचा संबंध असता तर मग गोष्ट वेगळी होती की हो बा काहीतरी झालं असेल, पण त्या संस्थेशी आमचं घेणं देणं नाही, आम्हाला माहिती नाही. यानंतर या 2 वर्षामध्ये आपसामध्ये उत्तर मराठामध्ये मारामारी किती झाल्यात, ॲडव्होकेट विजय पाटील हे जवळपास 1.5 महिन्यात 307 मध्ये बंद होते, 3 वेळा नाटक झालेली आहे, तिथे जाऊन हे स्वतः मारामाऱ्या करतायत, एकमेकांना भिडतायत, तो त्यांचा आपसातला मामला आहे, आमचं काय घेणं देणं आहे, आमचा काय संबंध आहे की आम्ही त्यांना चापू लावावा आणि संस्था याला देईन त्याला ते म्हणायचं. आणि असे धंदे तुम्ही मला 30 वर्षाने ओळखतायत, रामेश्वरी तुम्ही बघताय तिच्यावर एक NC नाही आतापर्यंत कुणाला शिविराची गोष्ट घटना नाही कधी झालेली. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर या ठिकाणी इतके टोकाचे आरोप आमच्यावर करत असाल आणि वरतून सरकार आहे म्हणून दबाव आणून जर अशा पद्धतीने त्या ठिकाणी तक्रारी नोंदवायला लावत असाल तर मला वाटतं ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. माननीय उच्च न्यायालयाने अतिशय गांभीर्याने गोष्ट घेतलेली आहे, मी यावर थांबणार नाही, मी पूर्ण शहानिशी या गोष्टीची लावणार आहे. मी यांना 7 तारखेला कोर्टाला सांगणार आहे, माननीय उच्च न्यायालय सांगणार आहे की या गोष्टीची शहानिशी झाली पाहिजे, नाही तर 3 वर्षानंतर अशा तक्रारी घेतल्या कशा जातात, नाही तर 5 वर्षांनी 7 वर्षांनी कोणी काही सांगेल, उद्या कोणी काही जाऊन कोणावर काय आरोप करेल, याच्यापेक्षा पलीकडचे आरोप करतील. पण हा प्रकार तर चाललेला आहे,
आपल्याकडून काही होत नाही म्हणून मग अशा काहीतरी गलिच्छ प्रकार करायचे, काहीतरी खोट्या तक्रारी नोंद करायच्या, मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि या संदर्भामध्ये मी माननीय उच्च न्यायालयामध्ये आता दाद मागितलेली आहे. आणि मी अतिशय शेवटच्या वेळेला मी सगळ्या प्रकारे जे असतील नसेल ते सगळे पुरावे आम्ही देणार आहोत, त्यांनी द्यावेत. कोर्ट मान्य उच्च न्यायालय त्यांना पोलीस तपासामध्ये मागतीलच आणि दूधचं दूध पाणीचं पाणी नंतर होईल. सगळ्या विषयाची सखोल चौकशी झाली पाहिजे, अतिशय सखोल. म्हणजे अगदी मोबाईलच्या टॉवरपासून म्हणजे आम्ही कुठे होतो, 31 लोक आहेत त्याच्यामध्ये, हे कमी नाही आहेत. जे प्रमुख 3-4 रूप आहेत आम्ही, ते कुठे होते, समोरचे जे आहेत तक्रारदार ते त्या ठिकाणी कुठे होते, कोणत्या फ्लॅटवर होते, शहरात होते की नाही, आम्ही त्या शहरात होतो की नाही, अगदी कॅमेरे असतील त्या ठिकाणी, काय जे असेल नसेल ते, याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण जी घटना त्यांनी सांगितलेली आहे संस्थेच्या बाबतीमध्ये, मराठा विद्याप्रसारक मंडळ, खरं म्हणजे या संस्थेमध्ये त्याचा बायलॉस बरेच आहे की ते मराठा समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी सदस्य होता येईल, त्यांना डायरेक्टर होता येईल. आणि त्यात त्यांनी म्हटलं आहे की ही संस्था भावना पाहिजे. आता मी त्या संस्थेमध्ये आजपर्यंत पाय ठेवला नाही, मला त्याचं ऑफिस कुठे आहे माहीत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक बनावट घटना तयार करतात, या गोष्टीशी माझा संबंधच नाही, त्याबद्दल एक स्टोरी बनवली गेली आणि त्या संदर्भात अशा प्रकारची तक्रार नोंदवली गेली. माझा आक्षेप तर हा आहे की 3 वर्षानंतर तक्रार घेतली कशी जाते, काही शहानिशी नाही, चौकशी नाही, काय नाही, काहीच नाही. आणि पोलिसांवर वरतून मुंबईहून दडपण आणलं जातं, म्हणजे याच्यामागे नुसतं विजय पाटील नाही, त्याच्यावरचे पडद्यामागचे कलाकार मला वाटतं अजून वेगळे दिसत आहेत, ते समोर येतील दिसतील. म्हणजे हे काही विजय पाटील गेले आणि तिथे तक्रार घेतली 3 वर्षानंतर असं यामध्ये झालेलं नाही आहे. तर मला असं वाटतं की हे जे झालं ते अतिशय चुकीचं आहे. आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने मी 30 वर्ष आमदार आहे, मी 10 वर्ष सत्तेत होतो, मागचे 5 वर्ष 95 पहिल्यांदा निवडून आलो, त्यावेळेला मी सत्तेमध्ये होतो, त्यावेळेला मंत्री नव्हतो, पण त्यावेळेला आमची सत्ता होती. आताही 5 वर्ष मी मंत्री होतो, कॅबिनेट मिनिस्टर होतो, परंतु अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण मी कधी केलं नाही, कुणालाही फसवण्याचं काम आम्ही असं ठेवलं, चुकीचं काम केलं नाही. जे असेल तर असेल, नसेल तर नसेल, परंतु 3 वर्षानंतर अशा पद्धतीने एवढ्या चुकीच्या तक्रारी त्या ठिकाणी द्यायच्या, इतक्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे कुणावर दाखल करावेत, मला वाटतं ही पद्धत अयोग्य आहे. काळ बदलत राहतो, सत्ता बदलत राहते, पण इतका घाणेरडा प्रकार मला वाटतं होता कामा नये, ही अशी माझी अपेक्षा होती. परंतु दुर्दैवाने तो झालेला आहे, दररोज आरोपांच्या फैरी चाललेल्या आहेत, विनाकारण कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये नाम घेतलं जातं आहे, इकडनं तिकडनं घ्यायला लावत आहेत. मला वाटतं एक केविलवाणा प्रकार या जिल्ह्यामध्ये आता सुरू झालेला आहे, केविलवाणा प्रकार. आणि तिथे घटनेचा कुणाशी संबंध नाही, काही घेणंदेणं नाही, अशा ठिकाणी 3 वर्षानंतर तुम्ही जर गुन्हा दाखल करत असाल तर मला वाटतं यापेक्षा घाणेरडी गोष्ट कुठली असू शकत नाही. निंबोरा पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात आणि सोबत 29 जण त्यांच्या विरोधामध्ये एक गुन्हा नोंदवण्यात आला. ॲडव्होकेट विजय पाटील आपण सगळ्यांना आपल्याला परिचित आहेत. त्यांनी 3 वर्षापूर्वी म्हणजे 8 जानेवारी 2018 पुण्याला मला म्हणजे त्यांना ॲडव्होकेट विजय पाटलांना त्या ठिकाणी आम्ही बोलवलं. आम्ही म्हणजे मी नव्हतो त्याच्यामध्ये, पण माझे सहकारी रामेश्वर नाईक यांचं नाव विशेष करून त्याचा उल्लेख आहे आणि बोलटे जवळ आहेत असे जवळ 29 लोकांचा त्यात उल्लेख आहे. त्यांना बोलवलं, त्यांना दादागिरी केली, त्यांच्या कांचिलात मारली, नंतर गाडीत टाकून घेऊन गेलेत, नंतर गाडीमध्ये चाकू लावला गळ्याला, एका फ्लॅटवर घेऊन गेले, रात्रभर तिथे बांधून ठेवलं, तोंड बांधून ठेवले, अशा पद्धतीने एक नाट्यमय घटना त्यांनी रंगवली. आणि निंबोरा पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिली. म्हणजे मला आश्चर्य वाटलं, 3 वर्ष झाले या घटनेला आणि 3 वर्षानंतर आज त्यांना असं सुचलं की आपण तक्रार द्यावी म्हणून. तोपर्यंत त्यांना कधी असं वाटलं नाही. गेल्या वर्षी मी मंत्री असताना 1.25 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, माझ्याकडे 5-6 वेळेला ते येऊन गेलेत माझ्या घरी, 3-4 वेळेला जेवून गेले माझ्यासोबत टेबलवर बसून, पण तेव्हा त्यांनी कधी असा विषय केला नाही. आणि असं असताना अचानक निंबोऱ्यासारख्या तिथे शेवटच्या टोकाला त्या ठिकाणी जायचं आणि तिथे तक्रार लिहायची,
आणि 3 वर्षापूर्वी तक्रार मेंबरावर दाखल व्हावी म्हणजे सगळं आश्चर्यकारकच आहे। म्हणजे मला या गोष्टीबद्दल काय हसावं का काय बोलावं हे समजत नाहीये। आणि पुण्याची झालेली घटना आहे तर पुण्याला कंप्लेंट द्या, पण तिथे त्यांनी दिली नाही, जळगावला द्या, तुम्ही जळगावला राहता जळगावला दिली नाही, मुंबईला जरी जाऊन कंप्लेंट दिली आणि ती 0 नंबरने मग पुण्याला गेलेली। त्या ठिकाणी मग मला परवा ही गोष्ट कळाली की हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी माझी तक्रार दिली, म्हणजे मी त्यांनी हजर झालो, वकील माझे त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्यात सांगितलं की बा ही तक्रार आहे, ही कंप्लेंट आहे, ती स्क्रॅच झाली पाहिजे, बनावट तक्रार आहे 3 वर्षापूर्वी। आता मलाही 6 वर्षाला मी आमदार आहे, मी 5 वर्षे मंत्री होतो आणि माझ्या विरोधामध्ये इतका गंभीर गुन्हा त्या ठिकाणी नोंदवला गेला, रामेश्वर माझा सहाय्यक आहे त्याच्याविषयी गुन्हा दाखल केला गेला की त्याच्यावर आजपर्यंत एक एनसी नाही झाली, शिवीकरची केस नाही, अशा लोकांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखवता त्याच्यात लावले गेले। आणि म्हणून मग माननीय हायकोर्ट मुंबई या ठिकाणी पुण्याकडे असल्यामुळे आम्हाला हायकोर्ट मुंबईला जावं लागलं, त्या ठिकाणी आम्ही अपील दाखल केलं, त्यामध्ये काल निर्णय झाला, त्यात त्यांनी या सगळ्या गोष्टीला सध्या स्टेट केलेलं आहे की याच्यावर कुठली कारवाई करू नये, याच्यावर कुठले चार्जशीट दाखल करू नये, 7 तारखेपर्यंत तपास करा आणि मग 7 तारखेला पुन्हा त्या ठिकाणी कोर्टामध्ये आम्हाला बोलवलेलं आहे।